सबस्क्राईब करा आशाची रसोई आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका। नमस्कार, आशाच्या रसोईमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आपल्याला आज मस्तपैकी होणार असं दही चिकन बनवायचं आहे। तर त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते बघूया। हे चिकन घेतले 250 ग्राम, स्वच्छ धुवून घ्यायचं 3-4 पाण्यातून। हे दही घेतले एक डबाभर, हा डबा 12 रुपयाला मिळतो मार्केटमध्ये। तेल घेतले फोडणीसाठी। एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलाय कापून, 2-3 मिरच्यांचे तुकडे घेतलेत, 2 चमचे आलं लसूण पेस्ट घेतली आपण। हा एक तेजपत्त्याचं पान, एक मोठी विलायची, एक दालचिनीचा तुकडा, एक स्टार फूल आणि 2 लवंगा आणि 4-5 काळ्या मिऱ्याचे दाणे घेतलेत आपण। मीठ घेतले चवीनुसार। इथं मिरची पावडर लागणार आहे आपल्याला 1 छोटा चमचा, हळद पाव चमचा लागणार आहे, धना पावडर 1 चमचा लागणार आहे, जिरा पावडर आपण 1 चमचा किंवा अर्धा चमचा टाकला तरी चालतं, नाही टाकली तरी चालते कारण आपण फोडणीमध्ये जिरं टाकणार आहोत। जिरं आपल्याला अर्धा चमचा लागणार आहे आणि पाणी आपल्या गरजेनुसार आपण टाकणार आहोत। इथं कढई आपण तापत ठेवले, तेल टाकून घेऊया। जिरं टाकायचं आहे आपल्याला अर्धा चमचा। आता जिरं आपलं तडतडायला लागले। आता हा खडा मसाला मी घेतलाय, तर तुम्हाला नको असला तर स्किप करायचा, गरम मसाला पावडर टाकली तरी चालते। आता मी गरम मसाला पावडर घेतली नाही कारण आमची मिरची पावडर आहे घरची, त्याच्यामध्ये सगळा खडा मसाला आम्ही घेतो, त्याच्यामुळे मी घेतली नाही। खडा मसाला टाकायचा, आलं लसूण पेस्ट टाकायची आपल्याला। हे मिरचीचे तुकडे टाकायचे आपल्याला, हे मी तुकडे करून टाकले। तुम्हाला पाहिजे तर तुम्ही थोडे खलबत्त्यामध्ये चेचून पण आपण टाकू शकतो। एक मोठ्या आकाराचा कांदा आणि टोमॅटो हवे असेल तर पाहिजे असेल तर टाकू शकतो, असं काय नाही, आपल्याला पाहिजे तर आपण टाकू शकतो, पण मी घेतलं नाही। तर मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची आपल्याला पाव चमचा, धना पावडर 1 चमचा, जिरा पावडर टाकते मी अर्धा चमचा। हे छान आपल्याला भाजून घ्यायचे आहेत मसाले सगळे। आता हे दही थोडंसं आपल्याला फेटून घ्यायचं असतं दही। दही आपण ह्याच्यापेक्षा जास्त पण टाकू शकतो, जरी मोठी वाटी भरून टाकलं तरी काहीच हरकत नाही, कारण नावच दही चिकन आहे। आता चिकन टाकून घ्यायचं आहे आपल्याला, छान परतून घ्यायचे। चिकन छान परतून घेतले। आता मिरची पावडर टाकूया आपण, 1 चमचाभर टाकायची, छान हलवून घ्यायचं आपल्याला। तुमच्या आवडीनुसार तुम्ही नाही टाकली तरी चालते, नुसत्या मिरचीवर केलं तरी चालते, आपल्या आवडीवर असते। आता आपल्याला गॅस मध्यम ठेवायचं आहे, गॅसची फ्लेम, आणि एक 5 ते 6 मिनटं आपल्याला वाफ काढून घ्यायची। 5 ते 6 मिनिट झालेली आहेत, आपण झाकण काढून घालूया। मस्त 5 ते 6 मिनिटांमध्ये मी एकदा हलवून घेतलं होतं मधून। आता आपल्याला गॅस ना बंद करायचं आहे, कारण आपल्याला याच्यात दही घालायचं आहे ना, तर थोडा वेळ बंद करून थोडंसं थंड करून घेऊया आपण, कारण असं गरम याच्यामध्येच आपण दही टाकलं तर फुगतं दही सगळं। तर चिकन थोडं कोमट झालंय, तर आपल्याला दही घालून घ्यायचं आहे। छान मिक्स करून घ्यायचे। आता गॅस आपल्याला चालू करायचा आहे। आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे गरजेनुसार। आणि हे आपल्याला छान शिजून द्यायचं आहे झाकण ठेवून, एक 6 ते 7 मिनिट झाकण ठेवूया आपण। 6-7 मिनिटं झालेली आहेत, आपण आता झाकण काढूया। मस्त छान झाले दही चिकन।
कोथिंबीर असली तर टाकायची त्याच्यामध्ये. तर गॅस आपण बंद करून घेऊया. कोथिंबीर टाकायची आपल्याला. आता आपण चिकन काढून घेऊया. दही चिकन आपलं तयार आहे खाण्यासाठी. गरमागरम मस्तपैकी भाताबरोबर, रोटीबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाण्यासाठी. तर नक्की तुम्ही ट्राय करा. आणि हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ लाईक शेअर जरूर करा. धन्यवाद.